कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। कुडाळमध्ये लागलेल्या निलेश राणे आणि सामंत बंधूंच्या बॅनर्सची चर्चा सध्या जिल्ह्यात जोरदार सुरू आहे। यावरती भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे। पाहूयात। असं आहे की आम्ही श्रद्धेय अटलजींच्या विचारांचे पाईक आहोत आणि त्यामुळे कोणत्याही गोष्टीकडे सकारात्मक दृष्टीने बघण्याचा आमचा उद्देश आहे। तुम्ही ज्या कुडाळातल्या बॅनरविषयी चर्चा करताय किंवा जिल्ह्यात जे बॅनर आहेत त्याविषयी चर्चा करताय, तर त्या बॅनरमध्ये काही वावगा आहे किंवा त्याला वेगळा काहीतरी अर्थ आहे असं जिल्हाध्यक्ष म्हणून मला तर वाटत नाही। याचं कारण आहे की सेना आणि भाजपची राज्यामध्ये युती आहे आणि ती युती असल्यामुळे अशा प्रकारचे स्नेहाचे बॅनर लागणं स्वाभाविक आहे, नाही त्यात काय वेगळं आहे असं मला वाटत नाही। याचं कारण असं आहे की दिवाळी हा सण जो असतो तो नात्यातला दुरावा कमी करण्याचा, नात्यातले बंध आणि घट्ट करण्याचा असतो। त्यामुळे युती म्हणून जर या सगळ्या नेत्यांचे आपापसातील बंध घट्ट झाले तर त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला होईल आणि भारतीय जनता पार्टी जे 100%च्या दृष्टीने वाटचाल करते, म्हणजे आम्ही म्हणतोय की भारतीय जनता पार्टीचा खासदार या मतदारसंघामध्ये निवडून येणार, तिने आमदार येणार, तर ह्या सगळ्या गोष्टीला असे जर नेत्यांमध्ये एकवाक्यता असली युतीच्या, तर मला वाटतं की खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला विजय मिळेल आणि आम्ही जे 100%चं उद्दिष्ट म्हणतोय ते नक्कीच सार्थ ठरेल। आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते म्हणून सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस आणि बावनकुळे बघतायत, तसं संपूर्ण कोकण प्रांताचं संघटना म्हणून नेतृत्व जे आहे ते चव्हाणसाहेब करतायत आणि केंद्रीय मंत्री राणेसाहेब हे सुद्धा त्या सगळ्या संघटनात्मक कार्याला मदत त्यांची होते किंवा त्याच्याकडे लक्ष ठेवून आहेत। त्यामुळे अशा कोणत्याही पद्धतीचं किंवा आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि निलेश राणे असतील, या दोघांमध्ये काही शक्य नाही, याच्यामध्ये बिलकुल तथ्य नाही। ते दोघेही चांगले मित्र आहेत आणि सन्मान्य चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मागेच जाहीर केलं आहे की चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण इकडे चांगलं काम उभं केलेलं आहे। त्यामुळे अशा कोणत्याही पद्धतीचं नाही आहे। असं झालं आहे की सगळ्या निवडणुका आम्ही जिंकल्या आहेत, विरोधी पक्षाला काही काम नाही, त्यामुळे युतीमधलं हे सगळं जे चांगलं वातावरण आहे तर विरोधी पक्ष कुठेतरी त्या चांगल्या वातावरणाला डाग लावण्याचं काम करते। बाकी कोणत्याही प्रकारचं काही नाही आणि भारतीय जनता पार्टी ही पूर्णतः संघटनात्मक पातळीवर काम करणारी आहे, त्यामुळे नेत्यांमधलं असलं कुठलाही वाद वगैरे काही नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।